आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. खासदार निलेश लंके यांच्या आपला मावळा या संघटनेच्या वतीनं मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ला परिसर इथं शेकडो कार्यकर्त्यांनी एकत्रित येत स्वच्छता मोहीम राबवली. या मोहिमेत खासदार निलेश लंकेही सहभागी झाले होते. या मोहिमेतून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आजच्या पिढीला कळावे आणि विचारांची देवाणघेवाण व्हावी, गड किल्ल्यांचं संरक्षण व्हावं असं मत खासदार निलेश लंके यांनी व्यक्त केलं. आम्ही छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव 2025ला या मोहिमेला सुरुवात केली. कारण ज्या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन आपण समाजकार्य असो, राजकारणात किंवा कुठलं पण शुभ कार्य असो त्या महाराजांचं नाव घेतो. तर त्या महाराजांच्या विचाराचा कुठंतरी विसर पडलेला आहे. महाराजांनी जे गडकोट किल्ले उभे केले, अभेद्य किल्ले, ते तुमच्या आमच्या सर्वांसाठी प्रेरणास्रोत आहे. ते किल्ल्यांची दुरावस्था आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जर ते किल्ल्यांची दुरावस्था दिवसेंदिवस होत चालली तर हा छत्रपती शिवरायांचा इतिहास, हे ऊर्जा स्रोत, हे प्रेरणास्रोत कुठंतरी याला धक्का आहे. त्यामुळे आपण टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण स्वतः थिंगी म्हणून काम केलं पाहिजे. म्हणून आम्ही किल्ले शिवनेरी या ठिकाणी या मोहिमेला सुरुवात केली. अशा पद्धतीने काम चालतं. ही 12वी मोहीम आहे. ही मोहीम आमची शिवनेरी असो, धर्मवीरगड असो, तुमचं रामशेज असो, साल्हेर असो, विश्रामगड असो, किल्ला तिकोना असो, भुदरगड, सिंहगड, प्रतापगड, अशा वेगवेगळ्या किल्ल्यावर जाऊन त्या मोहिमेमध्ये आम्ही काम केलेलं आहे. या मोहिमेमध्ये आम्ही एक लिंक शेअर करतो. आपला मावळा संघटनेची एक लिंक शेअर करतो आणि त्या लिंकच्या आधारे त्या ठिकाणी नावनोंदणी केली जाते आणि महाराष्ट्रातील शिवभक्त या ठिकाणी या मोहिमेत सहभागी होतात. महाराष्ट्रातील वेगवेगळे तुम्ही जर पाहिलं तर आता या मोहिमेमध्ये आता कुणी नाशिकवरून आले, कुणी कोल्हापूर असो, तुमचं कराड असो, नांदेड असो, कळंब असो, पुणे असो, संभाजीनगर असो, अशा वेगवेगळ्या शहरातून वेगवेगळ्या भागातून लोक सहभागी होतात. 2-2.5 हजार लोक या मोहिमेमध्ये होतात. कधी कधी तो आकडा 3,000-3,500 हजार लोकांपर्यंत गेलेला आहे. त्या किल्ल्यावर उत्सव झाला पाहिजे. प्रत्येक किल्ल्यावर उत्सव झाला पाहिजे. तुमच्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर तो झालाच पाहिजे. राजाराम महाराजांनी शिवरायांचं मंदिर उभं केलेलं आहे. इथं सुद्धा उत्सव झाला पाहिजे. प्रत्येक किल्ल्यावर उत्सव झाला पाहिजे. कारण या छत्रपती शिवरायांच्या विचाराला कामाला एक कुठलीच तुलना होऊ शकत नाही. इतकं मोठं काम आपल्या राजांनी उभं केलेलं आहे. इतक्या कमी वयाचा कालखंड मिळत असताना सुद्धा मुठभर मावळ्याला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले आणि ते सत्यात उतरवण्याचं काम केलं. आणि त्याच राजांचे विचार आज आपल्या ह्या देशाला टिकू शकतात. तुम्ही पाहिलं असेल समाजामध्ये किती तेढ निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातो. आज जातीपातीमध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. पण अखंड हिंदुस्थानामध्ये एक असा राजा होऊन गेला छत्रपती शिवराय. 18 पगड जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा राजा म्हणजे छत्रपती शिवराय. त्यामुळे त्या छत्रपती शिवरायांचे विचार, त्या छत्रपती शिवरायांची प्रेरणा चंद्र सूर्य आहे तोपर्यंत राहिली पाहिजे. त्यासाठी आपण सुद्धा एक काम केलं पाहिजे. आपली फिरगी म्हणून काम केलं. त्यामुळे आम्ही हे सगळं करत असतो. आनंद वाटतो. इथं आल्यानंतर एक वेगळं प्रेरणा वाटते. ही ऊर्जा, हे विचार घेऊन गेल्यानंतर एक वेगळी ताकद निर्माण होते. प्रत्येक मोहिमेला आल्यानंतर एक वेगळा उत्साह निर्माण होतो. इथं आल्यानंतर एक आपण छत्रपती शिवरायांची मावळ्या असल्यासारखा एक भास होतो आणि त्या भासातून अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी एक प्रेरणा त्या ठिकाणी मिळत असते.
त्यामुळे आजची 12वी मोहीम किल्ले सिंधुदुर्ग जलदुर्ग किल्ला आहे, ते किल्ल्यावर त्याची मोहीम ही आमची आता यशस्वीरित्या काम करत आहे. एक वेगळा आनंद वाटतो, किल्ल्यावर आल्यानंतरच एक वेगळा आनंद वाटतो. या मागचा उद्देश काय तुमचा आहे? इथली परिस्थिती काय आहे, काय काय होणं गरजेचं आहे? एवढा मोठा ठेवा आहे शिवाजी महाराजांचा. प्रत्येक किल्ल्यावर आज पाहिलं ना थोडी दुरावस्था झालेली आहे, एक उदासीनता पाहायला मिळत आहे आणि त्या शेवट आता किल्ल्यांकडे दुरावस्था झालेली पाहायला मिळत आहे. पण तरी आपण नुसत्या टीका टिप्पणी हे ते करण्यापेक्षा आपण पण स्वतः काम केलं पाहिजे. आपलं पण कर्तव्य आहे ना. आपण ज्या राजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीमध्ये जन्माला आलो, त्या राजांच्या जो आपल्यासाठी ठेवा जतन करून ठेवलं एक किल्ले गड किल्ले हे ऊर्जा स्रोत आहे, प्रेरणा स्रोत आहे. हे किल्ले जर अभेद्य राहिले तरच हे ऊर्जा स्रोत प्रेरणा स्रोत टिकणार आहे. त्यामुळे आपण सुद्धा काहीतरी आपलं कर्तव्य म्हणून काम केलं पाहिजे. म्हणून आपला मावळा नावाची आमची जी संघटना आहे, त्या संघटनेच्या माध्यमातून महिन्याच्या एका एका किल्ल्यावर जायचं, स्वच्छता करायची, संवर्धन करायचे, साफसफाई करायची, मावळा म्हणून काम करायचे. एक वेगळा आनंद वाटतो. काय काय तुम्ही कामं करता या गडावरती? आता बघितलं ना, हे झाडं इथं किती बेकार अवस्था झाली. ते झाडं सगळे मोकळे केले, आळेबिळे केले. काही ठिकाणी स्वच्छता राखा फलक लावले जातात, काही ठिकाणी बाकडे ठेवले जातात बसायला, काही ठिकाणी ज्या ठिकाणी लाईटचा कुठला स्कोप नाही त्या ठिकाणी लाईट लावले जातात. असे छोटे मोठे काम त्या ठिकाणी केले जातात. सगळीकडंच दुर्लक्ष झाल्याचं पाहायला मिळत आहे. पण दुर्लक्ष किती दिवस होणार आहे? दुर्लक्ष करून चालणार नाही. हे जर गड किल्ले जर यांची अवस्था अजून जर वाईट झाली तर परत आपल्याकडं पस्ताव करण्याशिवाय दुसरी कोणत्याच गोष्ट आपल्या हातात राहणार नाही. त्यामुळे या गड किल्ल्यांकडे लवकर पाहिलं पाहिजे, हे अभेद्यपणे परत उभा केले पाहिजे आपल्या सर्वांना सलाम करण्यासाठी. गड किल्ल्यांवर मंदिरांची तर इतकी दुरावस्था आहे, ते मंदिरंसुद्धा चांगले झाले पाहिजे. त्यामुळं आम्ही सुद्धा हे सगळं करत असताना प्रत्येक किल्ल्यावर एक डॉक्युमेंटरी तयार करतो. या किल्ल्यावर काय काम करणं अपेक्षित आहे ते सरकारच्या समोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्यामुळे सरकारसुद्धा यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि अनेक शिवभक्त मावळे पुढे येऊन अशा पद्धतीने काम केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आहे, छत्रपती शिवराय जर ह्या वयात जर कळले तर ती पिढी खऱ्या अर्थाने सुसंस्कारित पिढी घडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे लहान छोटे छोटे मुलंसुद्धा या मोहिमेमध्ये सहभागी असतात. आमच्या माता भगिनीसुद्धा या मोहिमेमध्ये सहभागी होतात आणि सगळे अतिशय चांगलं काम करतात. त्यामुळं फक्त काम करत नाही, जाताना राजांचे शिवरायांचे विचार घरापर्यंत घेऊन जाण्याचं काम करतात. असे जर विचार प्रत्येक घरापर्यंत गेले तर निश्चित समाजामध्ये बदल घडल्याशिवाय राहणार नाही.